आता घोटी शिजा होई किंवा गरो शिजा होय भाजी जरा मेना होई म्हणा ह्या भाजीच्या ना असा अंगाबरोबर पाणी घालू होया. तर आता ह्या ओला खोबरा ना तर मी ह्याच्यात घालून घेते. आम्ही कोकणात अशी भाजी करतो फणसाची आणि मस्त पेजेबरोबर खातो. नमस्कार मंडळी. तर मी आज इलय फणस काढू. फणसाच्या कुऱ्याची भाजी तुमका मी दाखवलेलं आहे. ह्याच फणसाच्या कुऱ्याची भाजी केली. तेव्हा कुरे किती लहान होते आणि आता 2-2.5 महिने झाले. तर हे बघा पहिलो फणस लागलेलो म्हणजे आता ह्याच्या हिरव्या फणसाच्या गऱ्याची मी भाजी काढतले. तर सकाळी 8 वाजता मी भरडावर फणस काढू गेले. मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज येता किलबिलाट आणि सकाळी मस्त सुंदर वाटता. तर हो ना फणस आता जून झालो होतो. कसं जून झालो होतं तुमका दाखवते. हे बघा असो पोकळ आवाज होय एकदम असो आवाज येता कामाने. तर असो आवाज होय आणि कच्चो फणस झालेले फणस कसो ओळखाचो तर असो ही टिचकी मारून. आणि हो काटो जो असता फणसाचो तो वरिलेलो असता म्हणजे परातलेलो असता म्हणजे फणस हो पक्को झालो. आणि हे कोरे बघा किती कवळे असत आणि अजून सुद्धा फणस वरती असत. तर हे ना कवळे फणस असत. तर ह्यो योकच फणस जून झालो त्याची मस्तपैकी मी भाजी करतले गऱ्याची. तर मी आता आधी हो काढून घेतोय कारण मोठं फणस बघा बापरे. तर बघा ह्यो काटो कसो असा फुलान काटो वर इलेलो म्हणजे फणस जून झालो. तर असो आवाज होयो म्हणजे फणसाचे गरे जून झाले आतमध्ये. तर भरडावर फणस काढलो काय येताना कागद तरी हाडू गयो नाहीतर कुंबियाचा पान तरी घेऊ. हे का तर ताजो फणस काढलेलो असता आणि त्याचा डीग असता आणि टकलेवर जाताना घेतलो ना का अंगावर तो डीग गळता. तर पान असा आता पांढरावरचा ना मी आपला तात्पुरता पांढरा लावतो पण तो कागद मात्र हो चिकटान राहतलो. हे बघा कागद चिकटान राहिलो पान राहणार नाही असं नाही. आता घराकडे जाऊया मस्तपैकी फणस फोडूया गरे सोलूया आणि भाजी करूया. तर काही आठवणी असत बघा पूर्वीचे ते तुमका फणसाची भाजी करता करता सांगतले. चला तर जोडा. तर चलता चलता भरडार इलय ना फणस काढूक तर तुमका आंबे दाखवतोय. थंयसरच आमची आंब्याची बाग असा. तर हे बघा आंबे अजून जून जाऊक नाही असत आंबे म्हणजे अजून आंब्यांका 15 ते 20 दिवस 25 दिवस तरी ह्या आंब्यांका होय. आणि आता पहिल्यासारख्या फळ पण म्हणजे असा मोठा जाणार ना फळ लहान असता. आणि हो बघा हे मोर जो हा ना तो जळान गेलेलो असा. हे असे इतके पातळ पातळ आंबे असत. हे बघा हे टाळ जे होत ना ह्या सगळा जळान गेलेला म्हणजे लोकांका ना खरा वाटणार ना ह्या वर्षी आंबे ना म्हणजे नाही म्हणान सांगलेला खरा वाटणार ना. तर वरती बघा मुद्दाम पूर्ण कलमा असत ना ती रिकामी होत सगळ्या खाऱ्या हेनी ना सगळ्या जळान गेलेला असा. म्हणजे मोहूर जो घसाने इल्लेलो ना तो सगळं जळलो. आणि पातळ पातळ म्हणजे परवडाचे पण नाही ते खर्चाच्या मानान असे आंबे लागले. फणस ठेले जड झालो तो उतरून आणि आता दाखवता येतं तुमका रायवळ आंबे. ते बघा रायवळ आंबे असे घोसाने लागले म्हणजे सगळीकडेच लागाक नाही खै खै लागलेले असत.
तर हे ह्या आंब्याक ना भरपूर लागले. म्हणजे हे आंबे ना इतक्यात जर तुम्ही कतांबो झालेलो आंबे, म्हणजे कतांबो म्हणजे काय तर त्याची पारामटी जाऊच्या आधी, जून पारामटी जाऊच्या आधी कतांबो झालेलो आंबो असताना तो जर खारात घातलो मिठाच्या पाण्यात तर अगदी पुढे ना चतुर्थीनंतर सरायहार मस्त असो तोंडात घेऊ गावता तो आंबो. म्हणजे त्याका तेल बिल घालूची का गरज नाही, नुसतो कापलो आणि तोंडात जेवणाबरोबर घेतलो. आणि ह्या आंब्यांचा मागे सांगलेलं लोणचा एक नंबर जाता, कारण मिरमिरीत आंबो असा भरपूर तोरा असत. तर खारात घातलेली जर तोरा तुमका कतांब्याची होई असली ना तर तुम्ही माका नक्की कमेंट करून सांगा. मी इतक्यात ती खारात घालतलं आणि ती खारात माझ्या मते 3-4 महिने तरी ती मुरा होई आणि त्याच्यानंतर तुमका होई तर मी विकतलंय. तर अशी ही तोरा असत. आता ही आंबे पिकले ना का ह्या आंब्यांचा रायता सुंदर जाताला. तर पायरी म्हणजे काय, पायरीचो आंबो कोणाक कळणार नाही, आंबे फक्त खावचे हेच माहिती असतं चवीन. तर पायरीचो आंबो कसो असता तो तुमका दाखवतं. तर हे बघा ह्या पायरीचा कलाम असा आणि पायरीचो आंबो बघा कसो असता, आकार बघा कसो असता आणि ह्याका टोक असता हैसर. आणि ह्या आंब्याक ना अजिबात कीड नसता. ह्यो आंबो सालासकट सुद्धा खावचो आणि ह्यो आंबो इतको सुंदर लागता ना चवी, हापूसच्या आंब्यापेक्षा ह्यो आंबो भारी लागता. तर हे असे आंबे लागले ते सुद्धा पातळ पातळ लागले. चला तर फोडूया भाजयेचो फणस. तर आता फणस फोडूच्या आधी मी हे घेतलंय कोयतो आणि त्या कोयत्याक आता मी या तेल लावते आणि हाताकय माझ्या तेल लावून घेते. ह्या का तर ढीग लागता आणि हातही जाड जातो आणि कोयतोही जाड जाता. तर फणस फोडून घेऊया. तर बघूया किती गावात फणस फुटता तो, कारण मोठो फणस असा तर जोरात घाव मारतय. एक गाव आणि 2 तुकडे. तरी म्हण ती माहीत आहे ना तुमका, पूर्वीचे माणसं जास्त म्हणत एक गाव 2 तुकडे. म्हणजे स्वभाव, रोखोक बोलण्यात कधीच भीती नसता. खोटा बोला खरा बोला ह्या बोलण्यापेक्षा रोखोक बोलणे. तर ह्या फणसाचे आता मी 2 तुकडे करून घेतलं. माका जितको आता भाजी होयो ना तितको मी सोलतलंय. तर ही बाजू ही बघा देठाकडची ही बाजू आहे ना ते मी आता ही घेतलंय. तर आधी याचो डीक काढूया. मस्त गरे झाले सुंदर. ह्या फणसाक जास्त डीग नाही. काय फणस असतात ना त्यांका डीग भरपूर असता. तर ते फणसाचे ह्या असतात जाती असतात. सगळ्यात फणसांका डीग असता असं नाही. तर ह्यो फणस होतो मोठो आणि तो मोठो फणस म्हटलो तर बायकांका काय कधी एक गाव 2 तुकडे जाणत नाही. म्हणजे मोठो फणस असल्यामुळे, लहान असलो तर पटकन कोयतो मारलो आणि 2 तुकडे केले का जाता. तर आमचो कॅमेरामॅन असा त्याका सांगलंय माका बाबा फणस फोडून दे. तर तो कधी कॅमेऱ्याच्या समोर दिसणार नाही, तो कॅमेऱ्याच्या मागे असता कारण तो शूटिंग करता. तर अशा प्रकारे ह्या फणसाचे आता मी शिरे करून घेतलंय. त्याच्यातले आता मी गरे आणि घोटिये काढतले आणि जो साला पाती जे काय असत ते बाजू करतले. तर अशा प्रकारे मी आता हे करून घेतले. आणि हे बघा ह्यो कोयतो आता जाड झालो डिकान. तर ह्यो कोयतो काय करू होयो, चुलीत आग पेटली ना शेवटाक जेवण झाला काय ते निकारे पुढे वाढायचे आणि त्याच्यात गरम करीत ठेव होयो काय ते तो डीक जो असता ना तो सगळं निघान जाता. तर आधी मी ना बघतोय गरो खाऊन, कारण फणस पडल्यानंतर ना गरो खाऊन बघूचो असता. पहिलो गरो असा. ह्या वर्षी फणस खूपच लेट असत. भाजी मी तर घालतलंच,
भायर वाडवडलांका. तर ह्यो गरो हा ना तुम्ही आधी खाऊन बघतोय. जून झालो हा मस्त गरो झाली. आणि भाजी फणस निवडताना ना कापो फणस असता त्याची भाजी कधीच जाणार नाही. तर ती काप्या फणसाची भाजी कधी करणार ना रसाळ फणसाची भाजी करतात. फणसाचे जाती ना ते नसतात. आता कलमी फणस खूप झालेले असत. तर पूर्वी ना कसा होता माहिती आहे रसाळ फणस म्हणजे ज्याका बरको फणस म्हणतात बघा त्याकाच रसाळ फणस म्हणतात. त्याच्यानंतर कापो फणस आणि कुर्नो कापो फणस. आता कुर्नो कापो फणस म्हणजे कोणाक कळणार नाही. कुर्नो कापो फणस असताना त्याची भाजी एक नंबर जाता म्हणजे रसाळ फणसापेक्षा ती भाजी बरी जाता. तर कुर्नो कापो फणस म्हणजे काय तर कुर्नो कापो फणस असताना त्याचे जे गरे असतात का ना ते खाली एका शेडना चिकाटलेले असतात बघा ते मऊ गरे असतात म्हणजे खालसून पिकलेलं असतात बारक्या फणसासारखं. आणि वर गरो असताना तो कापो म्हणजे कुर्नो आणि कापो असा म्हटलं जातं त्या फणसाला. आणि त्या फणसाची भाजी ना मस्त एक नंबर जाता मेहनता बरी ती भाजी. पूर्वीच्या काळात कसा होता फणसाची भाजी म्हटली ना काय घरात असं होते की बायल माणसा फणस फोडीत खळाभर अशी बसत आणि मस्तपैकी गरे सोलीत टोपली टोपली गरे सोलीत घोटीये त्याच्यात बारीक करून घालीत आणि मस्तपैकी खोबरा कांदो थोडासा तेल मिरची हिरवी आणि फोडणी टाकीत आणि भाजी करीत. आणि ती पेजेबरोबर अगदी मस्तपैकी पंगत बसा त्यांची वळईत. आमच्याकडे मोठो जो हॉल असता हॉल म्हणतात ना त्याका वळय म्हणतात आणि बाहेरचो असता तो लोटो असता. म्हणजे कोकणात अशी पद्धत असा घराक लोटो होवरी किंवा वळय चुलीकड अशी नावं असत. तर आता नवीन नावं असत ना ती किचन हॉल किंवा बाहेर काहीतरी त्याका वेगळाच काहीतरी नाव असता. आणि या फणसाची एक गंमत सांगा. पूर्वीची लग्ना ना ह्या फणसाच्या भाजीन जाय. तर ती लग्ना नंतर लाखावर गेली आणि लाखाची लग्न आता करोडावर गेली. कारण करोडावर कशी गेली तर सोना महाग झाला म्हणा. तर माझ्या लग्नाच्या वेळा 50,000 रुपये सुद्धा खर्च जाऊ नाही होते लग्न करताना. अशी लग्न झालेली होत नाही. आता प्रत्येक आई वडिलांका की ना लग्ना म्हटली का पोटात पाच पडतात म्हणजे खैसून इतके पैसे हाडतलो. आता सावकार असतो त्यांचा काय नाही. आणि खरा सांगायचा म्हणजे ही फणसाची जी भाजी होती ना ती सोपी होती. आता किती पक्वाना असली ना तर त्या निम्मी पक्वानांची वाट लागता. आणि पूर्वीच्या काळी फणसाची भाजी काळ्या वाटाण्याचा सांबारा भात असले तर वडे इतक्याच जेवण असायचा. तर आता ना 10-15 पदार्थ वयत भरपूर खर्च करू वया असो. आमचा तसा काय ना मी आपला सांगतोय जे आठवणी होते ना ते आठवणी डोळ्यासमोर येतात. आणि त्या वक्ताची लग्ना कशी घरचे तांदूळ स्वतःच्या शेतात पिकलेले इकत हाडूची गरज नव्हती. आता बारीक तांदूळ बघून हाडूचे लागतात लग्नांका. कारण जाड भात असलो दिसलो काय काय म्हणतले माहिती आहे अरे बाबा ह्यानं जाड भात घातले ह्यो गरीब असा असं वाटता. अशी आता तरा झालेली आहे. प्रत्येक गोष्टीक नाव पडता आता. आणि तशी लोक कर्जा काढून म्हणा काय करून म्हणा मग ती लग्नांची अशी शोभा करतात. तर भाजी सुद्धा स्वतःच्या म्हणजे जे काय स्वतः करू ना तेच भाजी असायची. फणसाची म्हणा म्हणजे माटव जेवण असला रात्री का फणसाची भाजी अगदी मस्तपैकी वडीत वाटाण्याचा सांबारा फणसाची भाजी ती इतकी सुंदर लागा ना. तर आता ना तशी फणसाची भाजीच जाणार नाही. कारण कशी जाणार नाही काय सांगते तुमकडे. त्या वक्ता असा खाना नाही होता. त्या वक्ता मोजक्यात काहीतरी आणि असला तर असला नसला तर नसला. त्यामुळे त्या काय असा ना तर इतक्या गोड लागा ना त्याची चवच वेगळी होती. तर आता हडेसून टाकला तोंडात थडेसून टाकला तोंडात प्रत्येकाची चव वेगवेगळी झालेली असा. गजालीन खालो गो आणि फरशान खाली बाय तेतली गोत मी फणस आधी घेतोय सोलून गजाली करीत राहले तर हयच रावतलंय. माका फणसाचे गरे काढूचे आहेत घोटी सोलूचे असत. तर आता ही सगळे मी गरे सोलून घेतोय धुतोय आणि भाजी फोडणीक टाकताना तुमका दाखवते. आणि जे उरलेली सोलली गजाली येते नंतर सांगते. चला तर
अर्धो फणस घेतलं, अर्धो ठेवून दिलंय, परत कधीतरी भाजी होई तर करू गावात जवळ आशात तर आजच्या आज ह्याला तरच उपयोग असा, उद्या का गावाचं नाही. तर हे बघा घोटी बारीक ना फोडून बारीक करून घेतलंय, घोटी साल काढून. आणि हे इतके गरे असत अर्ध्या भागाच्या फणसाचे. ते आता स्वच्छ मी धुवून घेतोय. कांदो, खोबरा, मिरची असा सगळा मी कापून घेते. चला तर भाजी आणि गोटी हे मस्तपैकी धुवून घेतले स्वच्छ. त्याच्यानंतर साहित्य दाखवतोय. अगदी थोडक्या साहित्य असा. कांदो जास्त घेतलंय, 2-3 कांदे चिरून घेतलं. गावठी मिरची असा, तर गावठी मिरची घालून फणसाची भाजी बरी जाता. आणि चवीप्रमाणे खोबरा असा. त्याच्यानंतर ह्या असा मीठ असा, मोहरी लागता तडतडीत अगदी फोडणी द्यायच्यासाठी. ही मोहरी असा, हळद असा, हिंग असा. तर आणि गरम पाणी असा, गरम पाणी करून घेतलंय. तेल तर आता पातेली ठेवतोय चुलीवर आणि ह्याच्यात मस्तपैकी झणझणीत फणसाच्या भाजी फोडणी देतोय. तर आता टोप ठेवलंय चुलीवर, त्याच्यात तेल टाकतोय. तर आता करूया मस्त झणझणी फोडणी म्हणजे फणसाची भाजी. फोडणी बरी असली तर फणसाची भाजी चविष्ट लागतात. आता पहिली घालतोय मी मोहरी जास्त घातली म्हणून काही नाही. तर आता घालतोय गावठी मिरची. त्याच्यानंतर हिंग आणि आता घालतोय कांदो. तर थोडं वेळ ह्याच्यावर झाकणी ठेवून घेतोय म्हणजे कांदो बरोबर भाजतो लोक. तरी फोडणी बघूया आता. तर ही फोडणी बरी झाली हा, मस्तपैकी वास सुटलो. आणि ह्याच्यात आता मी टाकते हळद. तर काही जणांना मसाल्याची भाजी करतात, ती सुद्धा बरी जातात. प्रत्येकाची आवड असतात, त्याप्रमाणे त्या केला जातात. तर आता ही गरे असत ना, ते मी फोडणीत टाकते. तर गरे अशा प्रकारे ना मी फोडणीत टाकले. म्हणजे अर्धे गरे टाकलं आणि फोडणी परतून घेतले, म्हणजे ती गऱ्यांका फोडणी लागली. आणि आता सगळे गरे टाकतो आणि परतून घेतोय. तर फणसाची भाजी करताना ना मोठी पातेली ठेवची लागतात. बरी ना परतून घेतलंय आणि थोडं वेळ झाकणा ठेवतोय. म्हणजे ऊब येऊन दे, म्हणजे गरमपणा जर असताना तर त्या टोपात उतराने म्हणजे हीट येऊन दे. त्याच्यानंतर गरम पाणी होतले, मग पटकन ती भाजी शिजता आणि चविष्ट जाता. आणि थंड पाणी जर भाजीत घातला ना तर त्या गऱ्यांका पाणी सुटतं आणि पाणी आल्यासारखी भाजी जाता. तर अशा प्रकारे तुम्ही मुद्दाम भाजी करून बघा. तर बघूया आता काय झालं आता भाजीचा. अगदी सुंदर वाटला झणझणीत भाजी येते. फणसाची भाजी म्हटली तर कोणाचंही तोंडात पाणी सुटतात. तर आता मी याच्यात ना गरम पाणी ओतलंय. बघा असा गरम पाणी. आता घोटी शिजा होई किंवा गरो शिजा होई, भाजी जरा मोना होई म्हणा भाजीच्या ना असा अंगाबरोबर पाणी घालू वया. तर आता मी किती पाणी घातलंय भाजी येता दाखवतं. हे बघा, हे बघा असा अंगाबरोबर असा पाणी घालू का, कारण भाजी शिजा होई. घोटी असतं ते मेन असतं ना, घोटी शिजा होई. तर आता मी ना ह्याच्यात मीठ घालते आधी. भाजी असा ना ही भाजी अगदी म्हणजे आता अर्धी पातेली म्हणजे टोप असा, तर तसा मीठ घालता का म्हणे. थोडं हात कमी करू काय मीठ घालू काय, कारण खारवड जाता का म्हणे. थोडी अळणी झाली ना तरी चालता. आता ढवळून घेतो आणि ह्याच्यावर मस्तपैकी झाकणे मारून
उकडात ठेवतोय म्हणजे उकडा होई आणि शेवटी नंतर खोबरा. तर आता मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवतो आणि आग मात्र कमी करतोय. गॅस असलो ना तर बारीक करू होता, पण आग पेटली ना तर पेटत राहता म्हणून बारीक करून ठेवतोय आग, म्हणजे ती बरीचशी जात. भाजी फोडणी घातलंय ते भाजी शिकता तोपर्यंत माझ्याकडे माझ्या यूट्यूब फॅमिलीमधले सदस्य इल्लेले, त्यांच्यानी मला काय इल्लेने आणि कोण इल्लेले ते मी तुमका सांगतोय. तर ते होते रुंदाताई मालवणकर, ते मुंबईसून इल्लेली, आणि त्यांचे मिस्टर म्हणजे माझे दादा, असे ती दोघांजण आमच्याकडे इल्लेली. तर त्यांना ना ते माझे व्हिडिओ बघतो, त्यांना व्हिडिओ खूप आवडतो. ते सांगत होते, दादा मी परत परत व्हिडिओ तुमचे बघते, जा काय तुम्ही सांगतात ना, साधी भाजी जरी केलात आणि कसले मासे हाडलात आणि त्यांचा महत्त्व जर तुम्ही सांगलात तर आमका आता खूप आवडतं. आणि बऱ्याच जणांनी असं मला सांगल्याने फोन करून, तुम्ही ज्या काय करतात आणि सांगतात ना तर आमका खूप आवडतं, आम्ही परत परत व्हिडिओ बघतो. तर ते भरभरून कौतुक करीत होते. आणि ते इल्लेले का तर मी जे हे व्हिडिओ करतोय ना ते त्यांना आवडतं. ती जागा बघू गेलेले, झाडा बघू गेलेले, आमच्या घर बघू गेलेले, आणि खास म्हणजे माका भेटा गेलेली. तर ती आमच्याकडे एक दिवशी इली आणि त्यांना आम्ही जेवण केला, साधासा जेवण होता. तर त्यांना आता खूप आवडला आणि ते माका म्हणत होते की तुम्ही जेवण करूक लागलात आणि जेव बसलात ना का आमका वाटता त्याच्यातला आमका पण गाव आहे, अशी त्यांची इच्छा असता. तर मी जा जेवण केलंय ना त्याचा भरभरून त्यांच्यानी कौतुक केल्याने, मस्त जेवण होता म्हणून सांगल्याने. आणि मस्तपैकी जेवली, फिरली, तृप्त झाली. आणि माका येताना त्यांच्यानी एक भेटवस्तू आणल्यानी, ती पण तुमका मी भेटवस्तू दाखवतोय. तर येताना माका ही साडी आणल्यानी, ही बघा सुंदर अशी साडी असा वांगी कलरची. तो कलर माका खूप आवडलो आणि हो कलर माका आवडता, तोच कलर माका गावलो. तर परत एकदा वृंदाताई धन्यवाद दादा तुमचे. परत जर अशी कधीतरी येलात मुंबईवरनं फिरा कोकणात तर जरूर आमच्याकडे यावा. पहिलेच माझ्या यूट्यूब फॅमिलीतले सदस्य येले, माका खूप बरा वाटला. तर परत एकदा सांगतो वृंदाताई आणि दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. चला तर बघूया भाजी शिजली. भाजी तर शिजली, पाणी पण आटला त्याच्यातला आणि मस्तपैकी भाजी शिजली. तर आता ह्या ओला खोबरा ना तर मी ह्याच्यात घालून घेतोय. आम्ही कोकणात अशी भाजी करतो फणसाची आणि मस्त पेजेबरोबर खातो. तर तुम्ही पण सगळीजण ही भाजी खाऊ यावा आणि असं फणस जर गावलो तर नक्की भाजी करा. घमघमीत वास सुटलो फणसाच्या भाजीवर. बघा काय सुंदर भाजी झाली, मेनली बिनली बघा मस्त अशी भाजी जाऊ गई फणसाची. बघा एकदम जून असं फणस होतं हो. तर चुलीवर मी फणसाची भाजी केली. वारा काय सुंदर लागता, फॅनची गरज अजिबात नाही. म्हणजे निसर्गाच्या वातावरणात असा काहीतरी करून खाला तर पचन मस्त जातात. 2 किलोमीटर चलत गेलाय मी, 2 किलोमीटर असा माझ्या घराकडसून माझ्या फणसाचं झाड. तर म्हणजे सकाळचा चलना पण झाला, मळ्यात फिरान येणं झाला, येताना फणस घेऊन येले, त्याची भाजी केली. आता सुंदरपैकी पेज करतलं म्हणजे पेज केलंय मी. तर पेजेबरोबर ही मस्तपैकी भाजी घातलंय. चला तर आता भाजी तयार झाली, पेज घेऊया. तर यावं पेज खाव आणि फणसाची भाजी खाव. मेन म्हणजे फणसाची भाजी, पेज आमची रोजची असता. तर आधी फणसाची भाजी कशी झाली ती चव सांगतोय तुमका. एक नंबर सुंदरच झाली. पेजेबरोबर फणसाची भाजी म्हणजे एक नंबर. मस्तपैकी फणसाची भाजी झाली आणि अशी उन्हाळ्यात ना अशी पेज आणि फणसाची भाजी. आताशी फणसाची भाजी नाही तर इतर दिवसात कसलीही भाजी, तर नाश्त्याची काही गरज लागणार ना. आणि उन्हाळ्यात ना उघड्या तांदळाची पेज एक नंबर असतात. तर कोकणात आमचा ह्याच नाश्ता असता.
आणि पीज आणि भाजी खाली ना का इतक्या तृप्त जाऊ जाता मग जेवण सुद्धा नको असता. तर अशा प्रकारे मी आज फणसाची भाजी केलं. तुमका कशी केलंय ते मी दाखवलं. तर तुम्ही पण असो फणस हाडा, लागलो तर काढा, फणसाची भाजी करा, खावा, माका कमेंट करून सांगा. आणि हो माझं व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जेंका कोणाक मसालो होय असा त्यांनी कॉल करून माका सांगा.